अनंत टी दे रिफ्रेश हमी। अचानक डेव्हिड बेकहमच्या मांडीवरून थेट उतरून लोअर परेलच्या ब्रिजवर आदित्य ठाकरे प्रकटले। तिथे त्यांनी ब्रिजचा अनधिकृत पद्धतीने उद्घाटन केलं। स्वतःची सत्ता असताना कधी मुंबईकरांची एवढी चिंता केली नाही, कारण का तेव्हा बॉलिवूड पाट्यातून ह्यांना वेळच भेटायचं नाही। आणि आदित्य ठाकरेंनी हे लक्षात ठेवावं, मुंबई काय तुझ्या आता बापाची राहिलेली नाही, मुंबई ही आता मुंबईकरांची आहे। इथे अशी चमकोगिरी ही चालणार नाही। हे महायुतीचं सरकार आहे, इथे कुठलं कोणीही अगर नियम तोडला तर त्याला शिक्षा भेटणारच। आता FIR झाली आहे, आता आम्ही पण बघू की मुंबईकरांवर किती प्रेम आहे। मुंबईकरांवर खरंच प्रेम असेल तर बेल घेऊ नका, जावा आतमध्ये आणि मुंबईकरांवर तुमचं खरं प्रेम हे सिद्ध करा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।